जिल्ह्यामध्ये कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं कळवणमधल्या चणकापूर धरण सध्या भरलंय आणि या धरणामधून गिरणा नदीमध्ये आता 5,500 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे। त्यामुळे गिरणा नदीला सुद्धा पूर आलाय। या पाण्यामुळे नाशिक जिल्ह्यातल्या सर्वात मोठं गिरणा धरण भरण्यासाठी आता मदत होणार आहे। गिरणा धरणामधून जळगाव, धुळे, मालेगाव या शहरांना पाणी पुरवठा होतो। तर या सर्व शहरांमध्ये मोठं पाणी टंचाईचं संकट होतं। मात्र आता समाधानकारक पाऊस हा धरण क्षेत्रामध्ये पडताना पाहायला मिळतोय। नाशिकमधून ही एक चांगली बातमी आहे। सध्या गिरणा नदीमध्ये 5,500 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे। चणकापूर धरण पूर्णपणे भरलेलं आहे। मुसळधार पाऊस कळवणमध्ये पडतोय आणि त्याचा हा सगळा परिणाम होतोय। तर पाण्याचा विसर्ग आता सुरू झालाय, त्यामुळे गिरणा नदीला सुद्धा पूर आलेला आहे। या पाण्यामुळे नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठं गिरणा धरण भरायला आता मदत होणार आहे आणि या धरणावर अवलंबून असणारी अनेक शहरं आहेत। यामध्ये जळगाव आहे, धुळे आहे, मालेगाव आहे। या शहरांना पाणी पुरवठा आता सुव्यवस्थित होईल।